कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. खासदार नारायण राणे आणि आमदार दीपक केसरकर यांच्यामधील खेळीमेळीचा संवाद सावंतवाडीत पाहायला मिळाला. अरे वा आमच्या अगोदर, अरे वा आमच्या अगोदर, अरे वा आमच्या अगोदर. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.